कीर्तन 148. सर्व पदवेदार रचणाराक सृष्टेची स्तुती. अल्लेलुया. सर्गार्थावन सर्वेस्पराची स्तुती करा. उंच सर्गी ताची स्तुती करा. सगळ्या ताच्या दूतांनो ताची स्तुती करा. सगळ्या ताच्या दळबरांनो ताची स्तुती करा. सूर्य आणि चंद्रिमा ताची स्तुती करा. परजळीत नखेत्रांनो ताची स्तुती करा. उंचायेंतल्या उंच सर्गा ताची स्तुती कर. मळबावयल्या उदका ताची स्तुती कर. सर्वेस्पराच्या नावांची ती स्तुती करूं, कित्याक ताणे आदेश दिलो आणि तांची सृष्टी झाली. ताणे तांकां ससनाच्या ससनाक स्थापित केल्यांत. तांकां दिल्ली आज्ञा ती केदींच मोडिनांत. पृथ्वेर तावन सर्वेस्पराची स्तुती करा. दर्यांतल्या राक्षसांनो आणि गुंडियांनो, उज्या आणि खऱ्यानो, हिमा आणि धुरे, ताचे उतार पाळतेल्या वादळाच्या वाऱ्या, पर्वतांनो आणि सगळ्या डोंगरांनो, फळांच्या रुखांनो आणि सगळ्या देवदारांनो, रानांतल्या सावसांनो आणि सगळ्या घरवांनो, जीवदाळीनो आणि पाकाट्याच्या सुकण्यानो, पृथ्वेच्या रायांनो आणि सगळ्या राष्ट्रांनो, फुडाऱ्यांनो आणि पृथ्वेच्या मुनसबीदारांनो, युवकांनो आणि युवत्यांनो, जाणट्यांनो आणि भुरग्यांनो, ती सगळी सर्वेस्पराच्या नावांची स्तुती करू, कित्याक ताचे नाव एकच वर्थे. ताची महिमा सर्ग आणि संसाराचेर परजळता. आपले परजेक तो बोळ दिता. वाकांनी सगळ्या ताच्या भक्तांक, इस्रायेलाच्या भुरग्यांक, ताका लागीं आसलेले परजेक. आमेन.